हॅलो आणि नमस्कार, मी ऐश्वर्या पेवाल. तुमचं स्वागत आहे लोकमत ऑक्सिजनमध्ये. केसांना हायलाइट करण्याची जी प्रक्रिया आहे ते अलीकडे सगळेच जण करताना दिसतात. कधी कधी ते आपल्याला भारी देखील पडू शकतं. तसंच कलर्समध्ये जे केमिकल्स असतात ते तुमच्या केसांचं नैसर्गिक सौंदर्य हे देखील कमी करू शकतात. पण मग आता तुम्हाला प्रश्न पडणं साहजिकच आहे की जर पार्लरमध्ये जायचं नाही तर मग केसांना नक्की हायलाइट किंवा जर कलर करायचं असेल तर ते कसं करायचं? तर तुम्हाला याचं उत्तर या व्हिडिओमध्ये आम्ही तुम्हाला देणार आहोत. आणि तसंच बरेच नैसर्गिक प्रकार वापरून तुम्ही तुमच्या केसांना हायलाइट करू शकता किंवा तर कलर करू शकता, तेही घरच्या घरी. त्याबद्दल देखील आम्ही तुम्हाला या व्हिडिओमध्ये माहिती देणार आहोत. पण हे कसं करायचं आणि कोणत्या गोष्टींमुळे तुम्ही तुमचे केस कलर करू शकता, त्यांचा उपाय कसा करायचा आहे ते पाहण्याआधी लोकमत ऑक्सिजनच्या फेसबुक पेजला लाईक करा आणि यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. सोबतच बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. सर्वात पहिला आणि सोपा उपाय म्हणजे कॉफी पावडर. कॉफी हा एक नैसर्गिकरित्या केस रंगवण्याचा उपाय आहे. केसांना तुम्हाला जर ब्राऊन कलर द्यायचा असेल तर तुम्ही कॉफी पावडरचा उपयोग करू शकता. मेहंदी पावडरमध्ये अर्धा चमचा कॉफी पावडर हे तुम्हाला मिक्स करायचं आहे आणि त्यात पाणी मिक्स करायचं. इतकं सोपं आहे. यामुळे तुमच्या केसांना सुंदर ब्राऊन कलर येऊ शकतो. जर तुम्हाला अगदी डार्क पण नको आहे, नॉर्मल ब्राऊन हवा आहे ना, तसा तुम्हाला कलर नक्कीच मिळेल. आणि ते पेस्ट लावल्यानंतर किंवा ती मेहंदी लावल्यानंतर तुमचे केस मुलायम देखील होतात. कॉफी फार काळ रंग टिकवू शकत नाही, पण केस लगेचच रंगवायचे असतील तर ऐन वेळेला हा उपाय तुम्ही नक्कीच करू शकता. बीट. जर तुम्हाला गडद लाल रंग किंवा बर्गंडी रंग हवा असेल ना केसांना, तर बीट हा उपाय उत्तम ठरू शकतो. बीटाचा रस काढायचा आहे आणि तो खोबरेल तेलात किंवा तर ऑलिव्ह ऑइलमध्ये तुम्ही ते मिक्स करायचं. तुमच्या केसांना काय जास्त सूट होईल त्याच्याकडे लक्ष द्या. हे मिश्रण तुम्हाला एकजीव करून केसांना व्यवस्थित मसाज करायचा आहे, तो लावायचा आहे. केसांना शॉवर कॅपने थोडा वेळ झाकून ठेवा आणि एक तासानंतर तुम्ही त्या केसांना थंड पाण्याने किंवा तर तुम्हाला जसं पाणी सूट होतं त्या पाण्याने तुम्ही केस धुवू शकता. छान गडद शेड हवी असेल तर तुमच्या केसांसाठी बीट हे एक उत्तम पर्याय ठरू शकतं. दही आणि चहा पावडर. केसांना रेडिश ब्राऊन रंग द्यायचा असेल ना तर तुम्ही दही, लिंबू आणि चहा पावडरचा उपयोग नक्कीच करू शकता. मेहंदीमध्ये तुम्हाला काय करायचं आहे तर थोडंसं दही, एक लिंबाचा रस आणि उकळलेल्या चहा पावडरचं पाणी हे तुम्हाला मिक्स करायचं आहे. पूर्ण केसांना लावायचं आहे आणि 2 तासांनंतर पाण्याने केस स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. केस धुतल्यानंतर केसांना तुम्ही तेल लावू शकता, त्यामुळे जरा कलर सेट होण्यासाठी जास्त मदत मिळू शकते. आणि दुसऱ्या दिवशी शॅम्पूने पुन्हा एकदा तुम्ही केस धुवू शकता. गाजराच्या रसाने तुम्हाला केसांना रेडिश शेड येण्यास मदत मिळते. यासाठी काही गाजरांचा रस काढून घ्या. पूर्ण केसांना रंग द्यायचा असेल तर आधी केस धुवून घ्या किंवा तर तुम्हाला काही भागांना हायलाइट करायचं असेल, काही थोडेफार केस हायलाइट करायचे असतील तर फक्त ते नीट धुवा आणि मग त्यांना तुम्ही तो रस लावायचा आहे. आता हा गाजराचा रस कमीत कमी 1 तास तुमच्या केसांवर लावून ठेवायचा आहे. थंड पाण्याने नंतर केस स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. 1 ते 2 वेळा असं केल्यास तुमच्या केसांना नैसर्गिक रेडिश कलर येण्यास मदत मिळते. किंवा तर गाजराचा दुसरा ऑप्शन म्हणजे काय तर गाजराचा रस हा खोबरेल तेल किंवा ऑलिव्ह ऑइल ह्याच्यासोबत तुम्ही लावू शकता. हे मिश्रण एकजीव करून तुम्हाला केसांना व्यवस्थित लावायचं आहे. तुम्ही केसांना मसाजही करू शकता. केसांना शॉवर कॅपने तुम्हाला झाकून ठेवायचं आहे आणि 1 तासभर हे मिश्रण केसांवर तसंच राहू द्यायचं आहे. जर तुम्हाला अजून गडद लाल रंग हवा असेल ना तर दुसऱ्या दिवशी तुम्ही सेम हा उपाय करू शकता पुन्हा एकदा. लिंबामध्ये अनेक गुण असतात, त्यापैकी एक म्हणजे केसांना सुंदर रंग आणणं. हा देखील खूप जास्त फायदेशीर ठरतो. केसांना चांगला रंग देण्यासाठी तुम्ही लिंबाच्या रसाचा उपयोग नक्कीच करू शकता आणि हा सर्वात सोपा उपाय आहे. लिंबाचा रस केस हायलाइट करण्यासह केस मजबूत करतं, शिवाय चमकदार करतं, केस हेल्दी राहण्यासाठी देखील मदत करतं. तुम्हाला यासाठी काय करायचं तर एका स्प्रे बॉटलमध्ये कोमट पाणी भरायचं आहे. त्यामध्ये दालचिनी पावडर, लिंबाचा रस, तुम्ही 1 लिंबू पूर्णपणे वापरू शकता, संत्र्याचा रस आणि 3 ते 4 थेंब कंडिशनर तुम्ही जे केसांना लावता शॅम्पू केल्यानंतर ते घालून तुम्हाला ते नीट मिक्स करायचं आहे. तुम्हाला ज्या ठिकाणी जे केस हायलाइट करायचे आहेत त्या ठिकाणी कापसाच्या मदतीने तुम्ही ते स्प्रे करून ते तुम्ही कापसाच्या मदतीने ते कलर लावायचा आहे. सूर्यप्रकाशात थोडा वेळ तुम्हाला जाऊन बसायचं आहे. 1 तास तुम्ही बसलात तरी चालेल. 1 तासानंतर केस तुम्हाला स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. यामुळे तुमच्या केसातला कोंडा देखील दूर होईल आणि त्याचबरोबर तुमच्या केसांचे इतर समस्या असतील ते देखील कमी होतील आणि केसांना चांगला कलर देखील मिळेल.
ही माहिती तुम्हाला कशी वाटली ते आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. अजून कोणत्या विषयांवर आम्ही व्हिडिओज करावे ते देखील तुम्ही आम्हाला कमेंट बॉक्समध्ये सुचवू शकता. लोकमत ऑक्सिजनच्या फेसबुक पेजला लाईक करा आणि यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पाहत रहा लोकमत ऑक्सिजन. व्हिडिओ जर्नलिस्ट अनिकेत शिंदेसह ऐश्वर्या पेवाल, लोकमत ऑक्सिजन, मुंबई.